सरकाराचे नवे मराठी अकादमीचे उक्तावण मंगळारा पणजे जाले। गोयच्या कलाकारांक गोंयानूच व्यासपीठ मेळचे म्हूण अकादमी वावुरतली। सध्या ह्या अकादमीक पणजे शिक्षण खात्याचे पोन्ने बिल्डिंगेन ऑफिस दिला। मराठीक राज्यभाषेचो दर्जो दिवचो म्हूण सगळ्यांनी नेट लायलो। सदच्यो स्पर्धा सोडून नव्यो संकल्पना लोकांनी घेवन येवच्यो म्हूण अकादमीचो पयलो अध्यक्ष अनिल सामंतान उलो मारलो। मराठी मळार बरो वावर केल्ल्या ज्येष्ठ कलाकारांचो राज्यभास मंत्री मिलिंद नायकाच्या हातान सत्कार जालो। मराठी अकादमीचा पहिला उपक्रम असा राहील की 1ली ते 4थी पर्यंत आणि 5वी ते 7वी पर्यंत परीक्षा वाटणार नाही, शिक्षा होणार नाही, अशा प्रकारच्या उत्कृष्ट अशा परीक्षा की ज्याला तमाम पेडण्यापासून काणकोणपर्यंत जे मराठी शिक्षक आहेत त्यांना जवळ आमच्या मनातलं म्हणजे आम्ही इथून जाण्यापूर्वी मराठी राज्यभाषा झालेली आम्हाला बघायला मिळावी। पण मराठी राज्यभाषा झालेली आहे आणि आपली मुलं मराठी बोलत नाहीत, त्या राज्यभाषेचा काय उपयोग आहे? आज आपण बघा की पेडण्यापासून काणकोणपर्यंत गावामध्ये एखादा कार्यक्रम असेल तर एखादा तरी निवेदक आपल्याला मिळतो का? आणावे लागतात, इकडे या, तुम्ही या। मग हे निवेदक एका दिवसांच्या मुंबईहून जे आणले जातात ते निवेदक आणि यांना मार्गदर्शन असे निवेदक तयार होतात। तेव्हा आम्ही संकल्प आमचा दिन ज्यावेळी सोहळा ज्यावेळी केला त्यावेळी सांगितलं होतं की आता यापुढे आमचं प्रगती पुस्तक तुम्ही जे मागणार आहात ते 1 वर्षानं, 2 वर्षानंतर 3 वर्षानं मागा। 1 वर्षानंतर, 2 वर्षानंतर तयार झालेले निवेदक आणि त्यांचे कार्यक्रम या कला अकादमीच्या व्यासपीठावर आपल्याला ऐकायला मिळतात। यापुढे इथले गायक, इथले नाट्य कलाकार हे इथल्या संस्थांच्या माध्यमातून तयार होतील, इथल्या तरुणांना तयार करतील, सहकारी आहेत। आणि इथं जे बसलेले आहेत ना, मला अनेकांचे फोन आले की त्या कार्यकारिणीमध्ये आम्ही असतो तर आम्ही एवढं काम केलं। मी म्हणते कार्यकारिणीमध्ये आम्ही बसलेलो आहोत, तुम्ही मराठी अकादमीमध्ये कार्यकारिणीमध्ये असा आणि नसा तिथं तुम्हाला बसायला खुर्ची आहे, कुणी ते यावं। इथं बसलेल्या अनेकांतर्फे मी तमाम गोमंतकातल्या सगळ्या क्षेत्रातील सगळ्या नागरिकांना सांगू इच्छितो, तुमच्याकडे नवीन काही कार्यक्रम आहे का? केवळ त्याच स्पर्धा, केवळ तेच सगळे कार्यक्रम, तेच पाककला स्पर्धा आणि असले हे मराठीच्या याच्यासमोर असल्या प्रकारचं ज्याला आपण म्हणू की एका दिवसाचे कार्यक्रम हे होणार नाहीत। तुमच्यासमोर ठोस अशा प्रकारचे काही वेगळे कार्यक्रम आहेत का? तर ते आम्हाला द्या, तुम्ही पुढे चला, तुम्ही पुढे घ्या, तुम्ही थोडासा वेळ घ्या। मराठीक राज्यभाषा करपाचो आपलो यत्न आसतलो म्हूण मिलिंद उलयलो। मला ह्या भाषेबद्दल, मराठीबद्दल प्रेम आहे ते मी फक्त बोलून दाखवलं, मराठीतनं बोललो किंवा तुमच्याबरोबर मराठीतनं नाटकं, काय पिक्चर असेल, प्रोग्राम बघितलं ह्याच्यामुळे ते सिद्ध होतं असं नाही। तर मी सांगितलं, माझं नाव मिलिंद सगुण नाईक आहे, मूळ महाराष्ट्रात तुळस गावात वेंगुर्ल्याच्या जिल्ह्यात आहे, आई वेंगुर्ल्याची आहे। म्हणजे माझं मूळ काय आहे आणि माझं स्वप्न काय असणं हे तुम्ही लक्षात ठेवायची गरज आहे। आज इकडे बोलताना 1-2 शब्द खरा मनापासून सांगतो की ह्या सभागृहात आता जेव्हा प्रवेश केला तेव्हा प्रवेश करताना आमच्यातले कार्यकर्त्यांनी सहज बोलून गेले की जवळजवळ सभागृह फुल आहे। मी त्यांना लगेच सांगितलं, हे जवळजवळ फुल असणं आता परवडणार नाही, हे सभागृह असल्या कार्यासाठी भरून उठलं पाहिजे। त्याच्यामुळे सभागृह असल्या कार्यासाठी जवळजवळ फुल आहे, ही भाषा आम्हाला परवडणार नाही, कारण नाहीतर दुसरे कोणतरी जवळजवळ फुल होतील आणि आम्ही लाईफटाईम फुल होऊन जाणार। मी एक मनापासून माझ्या मनात काय आहे हा संदेश तुम्हाला दिलेला आहे। कुठच्याही गोष्टीला थोडीशी सहनशीलता, थोडं पेशन्स गरजेचे आहे। आणि मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की हे जे काय आपल्या मनात आहे ते एक ना दिवस आपण नक्कीच आम्हाला काय पाहिजे ते करून दाखवू आणि हे दाखवण्यासाठी प्रुडंटा खातीर सिनियर रिपोर्टर लौकिक शिलकार आणि तुळशीदास चारी।